नमस्कार. टीच विथ छानवीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वेनपासून प्रश्न तुम्ही कसा तयार करू शकता. इंग्लिशमधून प्रश्न तयार कसा करायचा याच्या आपण याआधी 2 व्हिडिओ पाहिलेले आहेत, ज्यामध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये बेसिक पाहिलेलं आहे, त्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये व्हॉटचा वापर करून आपण प्रश्न कसा बनवू शकतो ते पाहिलेलं आहे. आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वेनचा वापर करून प्रश्न कसा बनवता येऊ शकतो. तर प्रश्न बनवण्यासाठी एक सूत्र वापरलं जातं. ते सूत्र कोणतं आहे ते मी इथं दिलेलं आहे. प्रश्नार्थी शब्द प्लस सहाय्यकारी क्रियापद प्लस कर्ता प्लस क्रियापद आणि त्यानंतर क्वेश्चन मार्क. तर या पद्धतीने प्रश्न बनवायचा आहे आपल्याला. या सूत्राचा वापर करून ज्यावेळी आपण प्रश्न बनवू त्यावेळी आपला प्रश्न चुकणार नाही आणि मुलांनाही लक्षात यायला मदत होईल की प्रश्न कसा बनवला पाहिजे, त्याची योग्य पद्धत काय आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या व्हिडिओ पाहत असाल परंतु चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सगळ्यात पहिला प्रश्न आहे, तू पुन्हा केव्हा येशील. तर वेन म्हणजे काय? केव्हा. ज्यावेळी केव्हा किंवा कधी असा ज्यावेळी प्रश्न असेल त्यावेळी त्या प्रश्नाची उत्तर ही आपण वेननी करायचे आहे. आणि त्यानंतर जे काही सूत्र आहे ते आपल्याला वापरून वाक्य बनवायचं आहे. तर आपण वाक्य बनवून पाहूयात की कसं बनवू शकतो, प्रश्न कसा बनवू शकतो आपण. एक्झाम्पल आहे, तू पुन्हा केव्हा येशील. तर सगळ्यात आधी वापरणार आहोत आपण प्रश्नार्थी शब्द. तर केव्हा आहे वाक्यात म्हणून सगळ्यात आधी वापरणार आहोत वेन. वेन. आता येशील, केव्हा येशील भूतकाळ आहे, भविष्यकाळ आहे वाक्यात म्हणून वापरणार आहोत विल. वेन विल. सहाय्यकारी क्रियापद आपल्याला वापरायचं आहे वेन नंतर. वेन विल. त्यानंतर वापरायचं आहे कर्ता. कर्ता आहे तू. तू म्हणजे यू. वेन विल यू. आणि येशील. येशील म्हणजे काय? पुन्हा येशील. पुन्हा येशील हा शब्द राहिला आपला, आता तो वापरायचा आपल्याला. येणे, येण्यासाठी कम आणि पुन्हासाठी अगेन. तू पुन्हा केव्हा येशील. वेन विल यू कम अगेन. नेक्स्ट, तुला माझं पत्र केव्हा मिळालं. आता केव्हा आलेलं आहे वाक्यात म्हणून पुन्हा एकदा वापरायचं आहे वेन. वेन. त्यानंतर आता केव्हा मिळालं म्हणजे मिळालेलं आहे पत्र, म्हणजे वाक्य हे भूतकाळी आहे म्हणून भूतकाळी, पण साधा भूतकाळ आहे म्हणून डूचं रूप वापरणार आणि भूतकाळ असल्यामुळे डूचं डीड हे रूप वापरणार. वेन डीड. करता यू. तुलासाठी यू. वेन डीड यू गेट. मिळणे म्हणजे काय? गेट. वेन डीड यू गेट माय लेटर. माझं पत्र. क्वेश्चन मार्क. या पद्धतीने हे सोडवायचं आहे, प्रश्न बनवायचा आहे. नेक्स्ट, तू ती नोकरी केव्हा सोडली. तू ती नोकरी केव्हा सोडली. आता हा सुद्धा भूतकाळच आहे आणि साधा भूतकाळ आहे म्हणून वाक्य कसे बनेल, प्रश्न कसा बनेल. केव्हासाठी वापरणार आहोत वेन. साधा भूतकाळ आहे म्हणून डूचं भूतकाळी रूप डीड. करता आहे तू म्हणून वापरणार आहोत यू. वेन डीड यू. आता सोडणे हे आपलं मूळ क्रियापद आहे म्हणून सोडणे, सोडणेला काय म्हणतात? लीव. वेन डीड यू लीव काय? ती नोकरी. दॅट जॉब. नेक्स्ट, तू तुझे दात याआधी केव्हा घासले. तू तुझे दात याआधी केव्हा घासले. केव्हा आलेला आहे वाक्यात म्हणून वेन. साधा भूतकाळ आहे म्हणून डूचं भूतकाळी रूप डीड. त्यानंतर करता आहे तू म्हणून यू. वेन डीड यू. हे वाक्य तर तुम्हाला जमलंच पाहिजे इथपर्यंतचं. यानंतर आपल्याला बघायचं असतं की आपलं मुख्य क्रियापद काय आहे. तर मुख्य क्रियापद आहे घासणे म्हणून घासले. आता दात घासणे याच्याशी रिलेटेड आहे म्हणून घासणेचा आपण इथं ब्रश हे क्रियापद वापरणार आहोत.
व्हेन डीड यू ब्रश, काय, तुझे दात या आधी. हे वाक्य आपलं एवढं शिल्लक राहिलेलं आहे, ते आता आपण लिहून घ्यायचं आहे. युअर टीथ लास्ट. त्यानंतर तू केव्हा झोपतोस, तू केव्हा झोपतोस. वेन साधा काळ आहे, साधा वर्तमान काळ म्हणून वेन डू यू गो टू बेड. वेन डू यू गो टू बेड, तू केव्हा झोपतोस. नेक्स्ट, तुम्ही दोघे पहिल्यांदा केव्हा भेटला. तर पहिल्यांदा नेहमीप्रमाणे प्रश्न बनवण्यासाठी वेन, केव्हा भेटला यावरून आपल्या लक्षात येते की त्यांची भेट झालेली आहे, म्हणजे हा भूतकाळ आहे म्हणून वेन डीड यू. वेन डीड यू भेटणे, भेटण्यासाठी मीट. वेन डीड यू मीट दोघे म्हणून ईच अदर. फर्स्ट आणि क्वेश्चन मार्क. वेन डीड यू मीट ईच अदर फर्स्ट. नेक्स्ट, या झाडाला फुले केव्हा येतात. वेन डज, साधा वर्तमान काळच आहे. या झाडाला फुले केव्हा येतात. वेन डज दिस प्लांट फ्लावर. त्यानंतर नेक्स्ट, तू केव्हा उठतोस. उठतोस, केव्हा उठतोस. वेन डू, साधा वर्तमान काळ आहे म्हणून वेन डू यू उठणे, उठणे म्हणजे गेट अप. वेन डू यू गेट अप. नेक्स्ट, हे नेमकं केव्हा घडलं. आता नेमकं हा शब्द आलेला आहे, तर तो आपण सुरुवातीला वापरू शकतो प्रश्नार्थी शब्द वापरण्याच्या आधी किंवा प्रश्नार्थी शब्दानंतर, पण सुरुवातीलाच आपण वापरणार आहोत एक्झॅक्टली. आणि आपला रेग्युलर प्रश्न आपण जसा बनवतो तसा आता बनवणार आहोत. एक्झॅक्टली वेन डीड, घडलं म्हणजे घडून गेलेलं आहे म्हणून भूतकाळ, साधा भूतकाळ म्हणून डीड. एक्झॅक्टली वेन डीड दिस हॅपन. नेक्स्ट, तुला हे केव्हा कळलं. तुला हे केव्हा कळलं. कळलं म्हणजे कधी तुला समजलं किंवा कधी माहीत झालं म्हणून वेन डीड यू. आता डीड का वापरते हे तुम्हाला लक्षात आलं असेल, कारण काळ कोणता आहे वाक्याचा ह्याच्यावरून आपण डूचं कोणतं रूप वापरायचं हे ठरवायचं असतं. वेन डीड यू, काय केव्हा कळालं किंवा केव्हा माहिती झालं म्हणून कम टू नो वापरणार आहोत आपण. कम टू नो दिस. वेन डीड यू कम टू नो दिस. तर या पद्धतीने आपण वेनचा वापर करून काही प्रश्न बनवून पाहिले, जे की तुम्ही रोजच्या बोलण्यात वापरत असता. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.